नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे 5 वाजता येताना आपण चाललेलो आहे कोरीगडला. प्रवास थोडा लांबचा असल्यामुळे आपण लवकर निघत आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर आता ही पटकन ती आपली चालू होती कोरीगडची. चला उशीर झालाय. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे लोणावळ्यात. हा जो माझ्या मागचा तुम्हाला चौक दिसतोय, तिथून लेफ्ट आणून आपण कोरीगडला जाण्याचा मार्ग आहे. मित्रांनो, आता आपण जंगलातनी चाललेलो आहे. 15 ते 20 मिनिटं या मार्गाने चालल्यानंतर तुम्ही गडाच्या पायथ्यापाशी पोहोचता. तिथून पायऱ्या चालू होतात. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे गडाच्या पायथ्याशी. इथून हा पायरी मार्ग चालू होतो. गडाच्या मध्यावर गेल्यावर तुम्हाला एक गुप्त गुफा बघायला मिळते, ज्याच्यात निम्मे जागेत तुम्हाला पाण्याचं टाक आहे, राहिलेल्या निम्म्या जागेत तुम्हाला राहण्याची सोय आहे. त्याच्या शेजारी एक गणेश मंदिर आहे. थोडंसं वर गेल्यानंतर तुम्हाला अजून एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं. पंधरा ते 20 मिनिटं पायऱ्यावरून चालल्यानंतर तुम्हाला महादरवाजा बघायला मिळतो. त्याला गणेश दरवाजा म्हणतात. गडाच्या चांगल्या प्रकारे संवर्धन झालेलं आहे. किल्ल्यावर पूर्णपणे तटबंदी बांधण्यात आलेली आहे. गडावर 2 मोठी तळी आहेत आणि एक बारीक तळ आहे. या गडाची उंची समुद्र सपाटीपासून 3000 फूट आहे. हा गड पुणे जिल्ह्यात येतो. या गडावरून तुम्हाला कर्नाळा, माणिकगड, प्रबळगड, माथेरान, मोरगड, राजमाची, टिकोना, तोरणा अशी बरेच ठिकाणं दिसतात. या गडाच्या इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर कोळ्यांच्या ताब्यातून निजामशाहीने 1483ला हा गड आपल्या ताब्यात घेतला. नंतर निजामशाहीच्या अंतानंतर आदिलशाहीच्या ताब्यात हा गड आला.
नंतर 1657 मध्ये जेव्हा महाराजांनी लोणावळ्यातील बाकीच्या गडाप्रमाणे महाराजांनी हा पण गड आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला. नंतर हा शंभूराजांपर्यंत हा गड स्वराज्यात राहिला. शंभूराजांच्या मृत्यूनंतर हा गड मोगलांच्या ताब्यात गेला. नंतर शाहू महाराजांच्या काळात हा गड 1700 मध्ये परत आपल्या स्वराज्यात सामील झाला. नंतर 1818 मध्ये ब्रिटिश अधिकारी कर्नल पार्थ या गडावर हल्ला केला. 2 ते 3 दिवस चाललेल्या या लढाईनंतर 14 मार्च 1818 मध्ये तोफेचा गोळा किल्ल्यावरील दारुगोळा साठ्यावर पडला. त्याच्यामुळे एक मोठा स्फोट झाला. त्याच्यामुळे गडावर खूप मानवहानी झाली. त्यावेळेस हा गड इंग्रजांच्या ताब्यात गेला. गडावर पश्चिम बाजूला धान्याची कोठार आहेत. गडावर तुम्हाला अनेक वस्तूंचे अवशेष बघायला मिळतात. या गडावर एकूण 6 तोफा आहेत. त्यातली सगळ्यात मोठी तोफ म्हणजे लक्ष्मी तोफ. या गडाचे नाव कोराई देवीमुळे कोरीगड पडलेलं आहे. इतिहासात सांगितलं गेलं की या देवीचे जे सोनं होतं ते इंग्रजांनी मुंबईला असलेल्या मुंबा देवीला अर्पण केलेले आहे. गडाच्या पश्चिम बाजूला अंबावनी दरवाजा आहे. गडाच्या पूर्व बाजूला तुम्हाला आंबेवालीचा परिसर बघायला मिळतो.
अशा प्रकारे आपली कोरीगडची भटकंती संपते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच अजून एका नवीन गडावरती नवीन व्हिडिओ घेऊन. चला तर मग बाय बाय.